निसर्ग आणि गणेशोत्सव याचं वेगळंच एक नातं आहे. गणेशोत्सवाचं मांगल्य जपलं जावं आणि पर्यावरणाचं संवर्धन व्हावं यासाठी शाडूची मूर्ती बसवण्याकडे भक्तांचा कल जास्त आहे. यावर्षी शाडूच्या मूर्तीला जास्त मागणी आहे. ही शाडूची मूर्ती किंवा शाडूचा गणपती बसवणे ही परंपरा खूप आधीपासून आहे आणि याच्या कार्यशाळाही बऱ्याच ठिकाणी भरवल्या जातात. प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती जरी दिसायला आकर्षक असली तरी भक्तांचा कल जास्त करून शाडूच्या गणपती बसवण्याकडेच आहे. शाडूच्या मूर्तीला खूप आधीपासून अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि आज आपण आलो आहोत अशाच एका कार्यशाळेमध्ये आणि आपल्यासोबत आहेत सारिका मुरगुडे. तर नमस्कार सारिका, स्पीड न्यूज लाईव्ह 24मध्ये तुझं खूप खूप स्वागत. तर सारिका ही बऱ्याच वर्षापासून शाडूची मूर्ती बनवण्याच्या कार्यशाळा घेतात. तर आपण आज अधिक माहिती आज त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात. तर सारिका, तू किती वर्ष झाली ही कार्यशाळा भरवतेस? 5-6 वर्ष झाले असतील. मी आता जास्त म्हणजे ट्रेंडमध्ये असल्यामुळं 5-6 वर्ष झालं मी जरा जास्त प्रमाणात घेते. कारण का लहान मुलांना आतापासून जर शाडू म्हणजे काय, शाडूची माती ते पर्यावरणपूरक आहे हे जर लहान मुलांना समजलं तर इथनं पुढची जी पिढी आहे तर याचा अवलंब करेल आणि त्याचा वापर करेल. कारण पर्यावरणपूरक ज्या गोष्टी आहेत ह्या लोकांपर्यंत पोहोचणे गरजेचं आहे आणि मला असं वाटते की लहान मुलांच्या मार्फत हे जास्त बाहेर म्हणजे समजू शकते. त्याच्यासाठी मी आत्ता सध्या शाडूच्या छोट्या गणपतीच्या मूर्ती कशा बनवायच्या ह्या लहान मुलांना मी अगदी छोट्या छोट्या स्टेप्स वापरून आणि अगदी सुबकरित्या कशा बनवायच्या हे मी त्यांना शिकवते. तू ही जी कार्यशाळा भरवतेस याचा प्रतिसाद तर इथं दिसतच आहे, पण मुलांचा प्रतिसाद तुला यातून कसा मिळतोय? मुलं खूप आधीच उत्साही असतात आणि चिखलात खेळायचं म्हणल्यावर कुणाला आवडणार नाही. तर शाडूची माती अशी आहे की 2 प्रकारच्या असतात, एक लाल शाडूची माती आणि एक पांढऱ्या शाडूची माती. तर लाल शाडूची वापरली तर त्याला थोड्या चिरा पडू शकतात आणि पांढरी माती वापरली तर त्याला जास्त अशा म्हणजे भेगा पडत नाही आहेत. त्यामुळं आपण ती पांढरी शाडूची माती वापरतोय. लहान मुलं कशी आता बाजारात क्ले मिळतोय त्या क्लेसारखाच तो होतोय आणि हँडल पण करायला एकदम सोप्या पद्धतीनं. त्यामुळं मुलांना त्यात खेळायला आणि गणपती बनवायला त्यापासून शाळेत आणखीन प्रोजेक्ट सांगतात की तुम्ही सीताफळ बनवून आणा, काही फळं बनवून आणा. तर हेही त्यापासून आपल्याला बनवता येते. तर ह्यासाठी जास्त पालक उत्साही असतात की आपल्या मुलांनी जे हातानं बनवतात तर ते किती सुंदर आणि किती छान होते आणि सगळ्या शाळा पण रिस्पॉन्स देतात. तर यातनं कुठंतरी अशी सुरुवात व्हावी मुलांची की आपल्याला लहानपणापासूनच ह्या मातीपासून काहीतरी बनवता येते. हा आनंद काही वेगळाच असतो. तर आजकाल आपण बघतोय की मार्केटमध्ये शाडूच्या मूर्तीला खूप महत्त्व आहे आणि मागणीही तितकीच जास्त आहे. तर शाडूच्या गणपतीबद्दल तू काय सांगशील की याला महत्त्व इतकं काय आहे की या मागचं कारण काय असेल? आत्ता तुम्ही बघायला गेलं तर पर्यावरणपूरक किंवा इको फ्रेंडली हे जे आपण शिबिरं राबवतो पूर्ण आता जगभरात हे झालेलं आहे. तर याच्यासाठी आपण जे बनवतो शाडू मातीपासून ह्या गोष्टी किंवा आता गणपती म्हणा तर ह्या गोष्टी जर पाण्यात समजा आपण विसर्जित करतो, गणपती विसर्जित करतो तर तो पटकन विरघळला गेला पाहिजे. आता प्लॅस्टर ऑफ पॅरिस असते ते विरघळत नाही. त्यामुळं त्याचं जर गणपतीचं समजा विसर्जन केलं तर किती जलचरांना त्रास होतो आहे त्याच्यामध्ये केमिकल्स वापरलेले असतात. तर ह्या गोष्टींना जलचरांना त्रास होतो. त्याशिवाय सगळीकडे पर्यावरण विस्कळीत होते. तर यासाठी मला असं वाटते की सगळ्यांनी इथून पुढे शाडू मातीचाच गणपती बसवावा आणि तो विसर्जित करावा आणि तो विसर्जित करताना एखाद्या बारडीमध्ये टपामध्ये ठेवला तर तो लगेच विरघळतो. 1 ते 2 दिवसात लगेच विरघळून जातो. त्यामुळे सगळ्यांनी हे आपल्याला जर आपलं पर्यावरण जर सांभाळायचं असेल तर आपल्याला ह्या गोष्टी आत्तापासून कराव्या लागतील. तर पर्यावरणाचा विचार केला तर शाडूची गणपती बसवणे खूप चांगलं आहे. यासाठी घरोघरी शाडूचा गणपती असावा यासाठी सारिका लहान लहान मुलांची कार्यशाळा घेऊन त्यांना शाडूचा गणपती कसा बनवावा हे अगदी सोप्या पद्धतीनं शिकवते. तर थँक्यू सारिका. थँक्यू. नमस्कार, तुझं नाव? मधुरा माळवे. तर तू शाडूची गणपती जे शिकतेस त्याबद्दल काय सांगशील?
मला ही माहिती कळाल्यानंतर मला वाटलं की पटकन आपण पण असं काहीतरी शाडूची ही मूर्ती करावी, शिकावी. म्हणजे काय आपण आपल्या हातातून करण्यात मूर्ती जे वेगळं समाधान आहे ते विकतची मूर्ती घेण्यात नाही आहे ना. त्यामुळं मग मी तयार करायची मूर्ती असं ठरवलं हिच्याकडे येऊन. तर शाडूच्या गणपतीबद्दल तू काय सांगशील? अर्थातच आपल्याला माहिती आहे त्याप्रमाणे शाडूची मूर्ती ही पर्यावरणपूर्वकच आहे. शाडूची मूर्ती ही तुम्हाला घरच्या घरी विसर्जित करता येते, की ज्याचा उपयोग तुम्ही झाडाला पाणी घालण्यासाठी ते पाणी नंतर तुम्ही झाडालाही घालू शकता. म्हणजे आत्ता माझा मुलगा लहान आहे 3 वर्षाचा. मला असं आहे की त्याला आत्तापासून ते संस्कार द्यायचे आहेत की बाबा हे आपण कसं आत्तापासून जर आपण पर्यावरणपूर्वक गोष्टींचा असा वापर केला तर तू जेव्हा 20 वर्षाचा किंवा तू जेव्हा 25 वर्षाचा होशील तेव्हा निश्चितच आत्ता जेवढी झाडं आहेत त्याच्यापेक्षा जास्त झाडं शिल्लक असतील. फक्त सांगायचं आहे की मी जे आत्ता शिकायला आले होते मला पहिल्यांदा काहीच येत नव्हतं आणि मॅडमनी मला आत्ता म्हणजे ती माझी फ्रेंडच आहे, तिनं आत्ता इतक्या सुंदर आणि मस्त सोप्या पद्धतीने शिकवलं की मी अक्षरशः एका दिवसात मी समाधानी आहे की मी एवढं तरी करू शकले. त्यामुळे तर खरंच खूप छान आणि थँक्यू. ओके, थँक्यू.